तुमचे आमच्यावरती उपकार आहेत हे आम्हाला मान्य आहे, परंतु त्या उपकारांच्या बदल्यामध्ये तुम्ही जे काही मागता आहात ते मला कदापि मान्य नाही। काहीच मागत नाही आहे मी। मला एवढंच म्हणायचं, झाल्या प्रकारात माझ्या भावाला गोवू नका। रघुनाथराव, मला असं वाटतं की तुम्ही भावनेच्या खूप आहारी जातात। तुमच्या भावाबद्दल तुमच्या मनात असलेलं प्रेम मी समजू शकतो, परंतु प्रेमाने माणसं घडवली जावीत। जे प्रेम माणसाला बिघडवतं अशा प्रेमाला काही अर्थ नसतो। दादा, एकदा माझ्या जागी येऊन विचार करून पहा ना। रघुनाथराव, मी तुमच्या जागी येऊनच विचार करतो आहे। मी तुमचा खूप आदर करतो रघुनाथराव। प्रपंच आणि परमार्थ यामध्ये तुमचा असलेला अधिकारही मी मान्य करतो। तुम्ही एवढी उंची या दोन्ही क्षेत्रामध्ये गाठलेली असताना पुन्हा तुम्ही भावनेच्या आहारी जाऊन स्वतःचं नुकसान करून घ्यावं हे योग्य वाटत नाही। म्हणून एक सल्ला देऊ इच्छितो, तुम्ही शांत राहावत। आणि तुमचा भाऊ गुन्हेगार आहे, त्याने गुन्हा केलेला आहे, तेव्हा त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे यावर विश्वास ठेवावा। नाही दादा, आई बाबा गेल्यावर माझ्या भावाला मी तळहातावरच्या फोडासारखं जपलंय, लहानाचं मोठं केलंय। त्याच भावाला हात धरून त्या काळ्या गदांच्या पलीकडे ढकलणं मला मान्यच नाही। रघुनाथराव, माफ करा दादा, मला यश मिळेल की नाही मला माहीत नाही, पण युवराजला निर्दोष सोडवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करीन। मग रघुनाथराव, मलाही माफ करा। तुमच्या या प्रयत्नात मी तुम्हाला काहीही मदत करणार नाही आणि तुम्हाला यशही मिळणार नाही असं बघेन। जोशी, तुम्हाला काही अधिकार नाही त्याला उगाच मारण्याचा। मी तुमच्याबद्दल तक्रार करू शकतो। जा, करा ना, करा, पण माझ्याकडे एक नाही 100 कारण आहेत। एक तर हे अटक वॉरंट, दुसरं म्हणजे पोलिसी कामकाजात आणलेला अडथळा, आणि तिसरं म्हणजे ऑन ड्युटी पोलीस ऑफिसरला वापरलेले अपशब्द, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या हातचा मार खाताना तुम्ही त्याला पाहावं अशी माझी मनापासून इच्छा होती आणि ती मी पूर्ण केली। दादा, तू नुसतं असं बघत का उभा आहेस? ते नुसते उभे आहेत ना, यातच त्यांचं भलं आहे। चल, मी येणार नाही। चल, मी सोडा, सोडा मला, मी येणार नाही। तुमच्या वयाचा मान राखून विनंती करतोय, नका आपल्या भावाला पाठीशी घालू। त्यांनी चूक केली आहे, त्याला शिक्षा भोगू दे। खूप लहान आहात तुम्ही अजून, आणि लहानांनी मोठ्यांना शिकवण्याची पद्धत नाही आहे आपल्यात। मीही नीतीमूल्यांचा आदर करणारा माणूस आहे, पण माझ्या भावाच्या बाबतीत मात्र निघा तुम्ही। आणि हो, तुमच्या भविष्यावर, भवितव्यावरच बेत येईल इतकी समाजसेवा करत जाऊ नका।